साल के पहले दिन महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नागपुर पहुंचे। नागपुर आते ही मीडिया से बात करते हुए उप मुख्यमंत्री ने सभी को नए साल की शुभकामनाएं देते हुए विरोधियों को पर निशाना साधा है। उन्होंने कहा कि इस नए साल में सभी को सद्बुद्धि दे। पहिल्यांदा तर सर्वांना मी नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा देतो आणि अपेक्षा व्यक्त करतो की नवीन वर्ष हे सर्वांनाच सुख समाधानाचं जावं। तर म्हणजे ज्या जनतेच्या अपेक्षा आहेत त्याच आमच्या देखील अपेक्षा असतात। त्यामुळे नवीन वर्षामध्ये ज्या काही लोकांच्या आशा आकांक्षा अपेक्षा आहेत त्या पूर्ण करता याव्यात एवढीच मला असं वाटतं की ईश्वरचरणी प्रार्थना आहे। आणि नवीन वर्षाच्या निमित्ताने जे वाचाळवीर आहेत त्यांनाही सुबुद्धी यावी अशी देखील एक ईश्वरचरणी प्रार्थना आहे।